पनवेल तालुक्यामध्ये कोरोना बाधितांच्या आकड्यांमध्ये झपाट्याने वाढ होत असल्याने परिस्थिती दिवसेंदिवस चिंताजनक होत चालली आहे। शनिवारी तालुक्यामध्ये 181 कोरोना बाधित रुग्ण सापडलेत। यामध्ये महापालिका हद्दीतील 135 तर ग्रामीण भागातील 46 रुग्णांचा समावेश आहे। तर आज पनवेल आणि कामोठे येथील 2 कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू झालाय। महापालिका हद्दीतील पनवेल येथे 43, नवीन पनवेल मध्ये 12, खांदा कॉलनी येथे 3, कळंबोलीत 17, कामोठे मध्ये 20, खारघर येथे 32 तर तोळजा मध्ये 8 रुग्ण सापडले आहेत। तर ग्रामीण भागातील दिघाटी येथे 6, उलवे मध्ये 6, करंजाडे येथे 5, भोकरपाडा मध्ये 4, पळसपे येथे 4, साई मध्ये 4, शेलगर येथे 4, कोळवाडी 3 तर अकुलवाडी, भिंगार, बोनशेत, केळवणे, कोपरोली, ओवळे, पालेबुद्रुक, पोसरी, सुकापूर, विचुंबे येथील प्रत्येकी 1 रुग्ण आज सापडले आहेत। आज तालुक्यामध्ये तब्बल 112 कोरोना बाधित रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे। यामध्ये महापालिका हद्दीतील कामोठे येथे 16, खारघरमध्ये 10, कळंबोलीत 8, तळोजेमध्ये 4, न्यू पनवेल येथे 6, पनवेलमध्ये 19 तर ग्रामीण भागातील आकुर्ली येथे 3, देवतमध्ये 3, करंजाडेमध्ये 5, खेरणे येथे 4, नेरेमध्ये 8, ओवळेमध्ये 2, शिरडोन येथे 3, सुकापूरमध्ये 4, उलवे येथे 5 तर आदई, आजिवली, चिंचपाडा, दापोली, कोळखे, कोळवडी, उसरली, वडघर, वहाळ, वाकडी, वावंजे, विचुंबे येथील प्रत्येकी 1 रुग्णाचा समावेश असून बरे झालेल्या रुग्णांना आज घरी सोडण्यात आले। तसेच आज पनवेल येथील 1 आणि कामोठेमध्ये 1 कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू झालाय। दरम्यान आजपर्यंत पनवेल महापालिका हद्दीतील एकूण 2713 कोरोना बाधित रुग्णांपैकी 1581 रुग्ण बरे होऊन घरी परतले असून 82 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय। सध्या पनवेल महापालिका हद्दीत कोरोनाचे 1050 ऍक्टिव्ह रुग्ण आहेत। तसेच पनवेल ग्रामीणमध्ये आजपर्यंतच्या एकूण 883 कोरोनाबाधित रुग्णांपैकी एकूण 424 जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय तर 17 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय। तसेच सध्या पनवेल ग्रामीणमध्ये कोरोनाचे 442 ऍक्टिव्ह रुग्ण आहेत। पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट।